तर आता 2:30 वाजत आलेत आणि आम्ही ह्या टर्नवरून जसं खाली आलो उतरलो तर इथं दाट जंगल आहे आणि इथं टायगर लेपर्ड्स आहेत. तर आम्हाला ह्या इकडं टर्नवरती इथं आत कुठंतरी जंगलात खूप जोरात रोरिंगचा आवाज आला आणि असं म्हटलं जातं की इथंच डोंगर दरीमध्ये टायगर बसतो आणि इकडं रस्त्यावरती रात्री लोकांना दिसतो पण कधी कधी. हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल ललित व्लॉग. आणि आज आपण नव्या ठिकाणी ट्रेकिंगला आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे दिवाळीत आम्ही एक ट्रेकिंग करतो आमच्या गावाकडे. तर आज आम्ही धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामधलं शेंदवड भवानी माता त्यांच्या दर्शनाला शेंदवड गडावर आत्ता आलो आहोत. आता तुम्हाला मी बाहेर उतरून इथून दाखवतो. आता आम्ही शेंदवड गावात आमच्या रिलेटिव्हकडे इथं थांबलो. इथं गाड्या लावून आम्ही वरचा प्रवास करणार आहेत आणि ते तिकडं माझ्या मागे तुम्हाला वर दिसेल ते शेंदवड गड आहे. तर आता आम्ही तिकडं दर्शनाला जाणार, ट्रेक करणार. आणि 2 वर्षापूर्वी साल्हेर किल्ल्यावर ट्रेकिंग केलेली त्याच्यापेक्षा याची उंची कमीच आहे. बट तरी इथून दिसतं आपल्याला खूप उंच आहे. मी तुम्हाला इथून झूम करून दाखवतो. हे शेंदवड गाव आणि वरती हा शेंदवड गड तिथं दिसतंय ते वरती मंदिर आहे. तर तिथं आम्ही जाणार आहेत. शेंदवड गड हे धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये पिंपळनेरकडून वारसाकडे जाणाऱ्या रस्त्याला आहे. तुम्हाला रस्त्यात बोर्ड दिसून जाईल आणि कोणीही सांगेल. तर आता आपण आमच्या रिलेटिव्हकडे इथं जरा वेळ टाईम स्पेंड करू आणि ट्रेकिंगला जाऊ. तर ट्रेकिंगसाठी इकडं शेंदवड गावात आल्यावर तुम्ही लेफ्ट साईडने बघणार जी स्लोप आहे ती कमी आहे आणि राईट साईडने जी स्लोप आहे ती जास्त स्टिफ आहे आणि हार्ड आहे क्लाइम्बिंगसाठी, असं इथले गावातले लोक म्हणतात. जर तुम्हाला कमी दमता जायचं आहे तर लेफ्ट साईडनी ह्या साईडने तुम्ही आरामाने ब्रेक घेत जाऊ शकतात आणि जास्तीत जास्त 2 तास तुम्हाला वरती जायला लागतील. आणि ह्या इकडं वरती दिसतंय ते मंदिर आहे देवीचं. सो फ्रेंड्स, आता आम्ही शेंदवड गडाच्या पायथ्याशी पोचलो आहोत. इकडून दिसेल. तर आता आम्ही मस्त ब्रेकफास्ट करतोय. सर्वजण बसून नाश्ता करून आता वरती जायच्या तयारीत बसलोय. नाश्ता एकदा केला फुल की आम्ही ट्रेकिंग आमची स्टार्ट करू. तर आता आम्ही सर्वांनी ट्रॅकचा स्टार्ट केलेला आहे. शेंदवड भवानी माता गडावर जाण्यासाठी आणि आमची मंडळी सगळी तयार झालेली आहे. तर आता इथं पुढे आपण पाया पडू पायथ्याला इथं देवीच्या आणि हा ट्रेक आता स्टार्ट करू. या इथं आल्यावर देवीच्या पाया पडायच्या, देवांच्या पाया पडून आपण आता आपली सुरुवात इथून अशी करूया. मग आता इथून चालू होणार का ट्रॅकिंग आपली? शेंदवड भवानी माता की जय. आलं का?
आता आम्ही स्टार्टिंगचा पॉईंट क्रॉस केला आहे. आता थोडंसं कोर जंगलामधून आता जाणार आहोत. मधून जंगल क्रॉस करून ह्या बाजूला क्रॉस करून असं वर जायचं आहे.
तर आता आम्ही मस्त शेंदवड भवानी माताचं दर्शन घेऊन परत खाली निघालो आहोत. खाली आमची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि खूप छान दर्शन झालं. हा काठ फक्त अवघड आणि वरती माकडं बिचाऱ्यांना पाणी व खायला काही भेटत नाही, त्याच्यामुळे ते त्रास देतात. पण आपल्याकडे काय असलं तर त्यांना नक्की द्या. तुम्ही व्हिडिओत बघणारच की पाणी इथं नसल्या कारणाने त्यांना किती तहान लागली व पाणी पित होते. तर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे इथं. खूप छान आहे हे मंदिर. नक्कीच इथं या देवीच्या दर्शनाला, शेंदवड भवानी मातेच्या. आता नक्कीच या इकडं तुम्ही पण ग्रुपनी येणार तेव्हा. आणि इकडं हे बोलतायत इकडच्या बाजूला गुजरात आहे, हे मधला भाग डोंगराचा. आपण ह्या बाजूला गेलेलो, इकडं मंदिर, इकडं महाराष्ट्र आणि इकडच्या बाजूला गुजरात. तर असं हे गुजरात महाराष्ट्र बॉर्डरवर स्थित शेंदवड भवानी माताचं मंदिर आहे ह्या डोंगरावर, ह्या गडावर. तर आता 2:30 वाजत आलेत आणि आम्ही ह्या टर्नवरून जसं खाली आलो उतरलो तर इथं दाट जंगल आहे आणि इथं टायगर लेपर्ड्स आहेत. तर आम्हाला ह्या इकडं टर्नवरती इथं आत कुठंतरी जंगलात खूप जोरात रोरिंगचा आवाज आला आणि असं म्हटलं जातं की इथंच डोंगर दरीमध्ये टायगर बसतो आणि इकडं रस्त्यावरती रात्री लोकांना दिसतो पण कधी कधी. तर मोस्ट प्रोबेबली हे आम्ही 2-3 जणांनी ऐकला. तर ते जे रोर होता तो काय गाईचा, कुत्र्याचा किंवा बैलाचा असा काय मोठ्या लेवलचा त्यांचा नसतो ना लेपडचा. तो पूर्ण रोर आम्ही ऐकला. तर इथं असावा असं आम्हाला वाटतं, असं असू शकतं, असं आहे. आता मी शेवटी आहे तर मी लवकर पुढेही चालतो, रिस्क नाही घेऊ शकत. बट आम्ही ड्रोन पण उडवला चेक करायला, बट जंगल दाट असल्या कारणाने तिथं काही इझिली दिसलं नाही. तर आम्ही लवकर खाली उतरतो, निघतो इथून.